नमस्ते एव्हरीवन. आतापर्यंत आपण जेवढे व्हिडिओ काढले तर त्या व्हिडिओमध्ये आपण जो ए स्वर आहे तर त्याचा उच्चार ॲ असा केलेला होता बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए स्वराचे शब्द घेणार आहेत, पण त्याचा उच्चार थोडासा वेगळा करायचा आहे. आणि तो कसा करायचा आहे तर त्याची माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहिजे बघा. तर आपण चॅनल सुरुवातीला जर पाहत असाल आणि मागचे व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला पाठीमागील सर्व व्हिडिओ दिसतील. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर आपण जास्त वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय बघा. तर आपण त्याच्यामध्ये पहिला शब्द घेतोय बघा इथं CAR. बघा आपण पहिले जे व्हिडिओ केलेले होते तर त्याच्यामध्ये हा एचा उच्चार ॲ असा केला होता बघा. मग हे जर वाचायचं म्हणलं तर CAR म्हणजे कॅर असं वाचलं जाईल. पण काही जे शब्द आहेत तर त्याच्यामध्ये एचा उच्चार वेगळा आहे. तर इथं एचा उच्चार आ असा करायचा आहे बघा. म्हणून ह्या CAR ह्याचा उच्चार होणार आहे कार अशा पद्धतीने बघा. म्हणजे मागचे व्हिडिओ जे आपण आतापर्यंत पाहिले त्याच्यामध्ये एचा उच्चार ॲ केलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एचा उच्चार आ असा करणार आहेत. म्हणून हा पहिला जो शब्द आहे त्याचा उच्चार झाला कार. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा JAR. बघा याचा उच्चार काय होणार आहे जार अशा पद्धतीने तो वाचला जाणार आहे बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा PLAM. बघा प्लाम असा याचा उच्चार करणार आहे बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेणार आहेत बघा CALF. बघा याचा उच्चार आपण करणार आहे तर काप. कसा करणार आहे तर काप. आता ह्याच्यामध्ये एल आहे पण तो सायलेंट आहे बघा, म्हणून काप असा उच्चार त्याचा करणार आहेत बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेणार आहेत बघा SCAR. बघा हा कार शब्द आपण वाचलेला आहे, त्याला यस म्हणजे स जोडलेला आहे म्हणून त्याचा उच्चार झाला स्कार अशा पद्धतीने. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेणार आहेत बघा STAR. बघा STAR. बघा हे TAR जर वाचलं असतं तर टार झालं असतं, त्याला एस लावलाय म्हणून झाला स्टार अशा पद्धतीनं त्याचा उच्चार आपण करणार आहेत बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आहे बघा ARM. बघा त्याचा उच्चार कसा करायचा आर्म अशा पद्धतीने तो वाचायचा बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा BAR आणि K. बघा बार्क अशा पद्धतीने तो वाचला जाणार आहे बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा LAST. बघा लास्ट असा त्याचा उच्चार करणार आहेत आपण. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेणार आहेत बघा PAST. बघा PAST पास्ट. बघा आपण शब्द पण असे घेतलेले आहेत की हा लास्ट शब्द वाचता आपल्याला कळालं कसा वाचायचा की लगेच हा फक्त पी त्याच्यामध्ये घातलेला आहे म्हणून हा लास्ट वाचला, हा पास्ट वाचायचा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा MARK. बघा मार्क अशा पद्धतीने तो वाचायचा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा एकच अक्षर बदललं त्याच्यामधलं PARK. बघा पार्क. अगदी सोपे शब्द आपण घेतलेले आहेत की ते आपल्याला सहजासहजी वाचता येणार आहेत. फक्त त्यातलं जे टेक्निक आहे ते एकदा कळालं की आपल्याला सगळे शब्द वाचता येणार आहेत बघा. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा MART म्हणून मार्ट अशा पद्धतीने तो वाचला जाणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतोय बघा ART आर्ट. बघा अगदी सोपे शब्द आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत की आपल्याला ते सहजपणे
वाचता येतील त्यासाठी. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतो बघा, GLASS बघा, ग्लास, अशा पद्धतीनं. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आपण घेतो बघा, SCARF बघा, स्कार्फ, अशा पद्धतीने तो वाचला जाणार आहे बघा. तर हा व्हिडिओ जर आपल्याला कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.